आजच्या लेक्चरमध्ये आपण एका नवीन प्रश्नाच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. आणि मग हा जो काही असणारा प्रश्न आहे की हा अरेस्ट अँड अटॅचमेंट बिफोर जजमेंट या संदर्भात असणारा हा प्रश्न आहे. मग हा अरेस्ट अँड अटॅचमेंट बिफोर जजमेंट शक्यतो जनरल तरतूद अशी असते की जजमेंट झाल्यानंतर एखाद्या व्यक्तीची अरेस्ट, जो कोणी दोषी असेल तर त्याची अरेस्ट त्या ठिकाणी होऊ शकते आणि त्याची मालमत्ता जप्त केली जाऊ शकते. पण मग असं काही होऊ शकतं का की जजमेंट होण्याच्या अगोदरच त्या व्यक्तीची मालमत्ता जप्त पण केली जाऊ शकते किंवा त्याला अरेस्ट पण केलं जाऊ शकतं? तर नक्कीच तशा पद्धतीची परिस्थिती ही उद्भवू शकते. अं, मग अशी जी काही परिस्थिती उद्भवते त्या संदर्भात हे अरेस्ट बिफोर जजमेंट आणि अटॅचमेंट केव्हा करता येऊ शकतं, त्या संदर्भात ऑर्डर 38 जे आहे, त्या ऑर्डर 38 मध्ये एकूण 13 रूल देण्यात आलेत. आणि त्यापैकी पहिले 1 ते 4 रूल हे अरेस्ट बिफोर जजमेंटच्या संदर्भात बोलतात. आणि रूल 5 पासून तर 13 पर्यंतचे जे आहेत तर ते अटॅचमेंट बिफोर जजमेंट या तरतुदीच्या संदर्भात बोलतात. तर त्यांची चर्चा आपल्याला आजच्या ह्या लेक्चरमध्ये करायची आहे. तर इंट्रोडक्टरी पार्ट म्हणून तुम्ही या गोष्टी विचारात घेऊ शकता की ऑर्डर 38 रूल्स 1 to 4 of civil procedure code deals with arrest before judgment. So under special circumstances, the creditor is having a right to move before the court for the arrest of the debtor. This right is available where the debtor is about to dispose of the property so as to obstruct or delay the execution of decree against the creditor. When an application is made under this rule, the court must be satisfied that a creditor is having prima facie a case and the suit is in question is bona fide. अशा पद्धतीचं प्रास्ताविक तुम्ही त्या ठिकाणी जे आहे ते करू शकता. कारण ऑर्डर 38च्या रूल 1 ते 4 मध्ये या ठिकाणी सांगितलं की अरेस्ट बिफोर जजमेंट या संदर्भातली तरतूद या 4 नियमांच्या माध्यमातून बघायला मिळते. त्यासाठी स्पेशल सर्कमस्टान्सेस हे उद्भवणं गरजेचं आहे. आणि मग जो क्रेडिटर आहे की ज्याने कोणाला तरी कर्ज दिलेलं आहे किंवा त्याला डेटर कडून ती वसुली करायची आहे, त्या क्रेडिटरला तो राईट असला पाहिजे की तो न्यायालयाच्या समोर जाऊन जो काही डेटर आहे त्या डेटरच्या अरेस्टचा अर्ज करू शकतो. मग हा जो काही राईट क्रेडिटरला जो अवेलेबल आहे, तर तो राईट त्याला केव्हा प्राप्त होतो, तर ज्या वेळेला हा डेटर त्याची प्रॉपर्टी डिस्पोज ऑफ करून किंवा क्रेडिटरला जे काही डेप्ट डेटरकडून मिळणं अपेक्षित आहे त्याच्यामध्ये तो अडथळे निर्माण करण्याचा किंवा त्याच्यामध्ये विलंब करण्याच्या अनुषंगाने जर काही तयारीत असेल, तर अशा वेळेला हा क्रेडिटर ते न्यायालयाच्या निदर्शनास आणून देऊ शकतो आणि न्यायालयाला विनंती करू शकतो की जजमेंट होण्यापूर्वी या व्यक्तीला अरेस्ट करावी किंवा त्याची प्रॉपर्टी जी आहे ती अटॅच करावी. अटॅचमेंटच्या संदर्भात रूल 5 ते 13 आपल्याला विचारात घ्यायचे आहेत. पण ज्या वेळेला हे बिफोर म्हणजे अरेस्ट बिफोर जजमेंटच्या अनुषंगाने हा वादी किंवा क्रेडिटर जेव्हा न्यायालयापुढे अर्ज करेल या नियमाच्या अंतर्गत, तर कोर्टाने त्या ठिकाणी हे विचारात घेतलं पाहिजे की खरोखर तशा पद्धतीचा क्रेडिटरला प्रथमदर्शनी हा अरेस्ट बिफोर जजमेंट च्या संदर्भात अर्ज करण्याचा अधिकार आहे का, आणि जो सूट न्यायालयापुढे दाखल आहे तर त्याच्यामध्ये हा प्रश्न बोनाफाईड पद्धतीने उपस्थित आहे का, या गोष्टींची कारणमीमांसा न्यायालयाने जे आहे ते करणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने ही कारणमीमांसा केल्यानंतर न्यायालय पुढे प्रोसीड होऊ शकतं. आता हे अरेस्ट बिफोर जजमेंट याच्या पाठीमागे उद्देश काय आहे, म्हणून तुम्ही दुसरा मुद्दा त्या ठिकाणी विचारात घेऊ शकता की ऑब्जेक्ट ऑफ such provision which has been provided under order 38 relating to arrest before judgment. So what are those objects? तिथे तुम्हाला 2 ऑब्जेक्ट सांगता येतील. पहिला ऑब्जेक्ट, टू एनेबल द प्लेंटिफ टू रिअलाइज द अमाउंट ऑफ डिक्री इफ इव्हेंच्युअली पास्ड इन हिज फेवर. त्याच्या माध्यमातून काय करणं, तर त्या वादीला अशा पद्धतीने समर्थ करणं की डिक्रीच्या माध्यमातून जी काही अमाऊंट ही प्रतिवादीच्या फेवरमध्ये मिळणार आहे तर ती रिअलाइज करण्यासाठी अशा पद्धतीने हे अरेस्ट बिफोर जजमेंट करणं हे उचित आहे किंवा ते करणं गरजेचं आहे. कारण कदाचित जर समजा डिक्रीच्या माध्यमातून प्लेंटिफच्या फेवरमध्ये न्यायालय जी काही रक्कम मंजूर करेल तर ती रक्कम देण्याच्या आत जर हा समजा डेटर म्हणजे प्रतिवादी हा पळून जाण्याच्या मार्गात असेल किंवा त्याच्या प्रॉपर्टीपासून ही रक्कम जर वसूल करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला गेला, तर ती मालमत्ताच तो विकण्याच्या बेतात असेल
तर मग ह्या क्रेडिटरचं त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. आणि म्हणून ह्या तरतुदीचा उद्देश जो आहे, टू एनेबल द प्लेंटिफ टू रिअलाइज द अमाऊंट ऑफ डिक्री इफ इव्हेंच्युअली पास्ड इन हिज फेवर. हुकुमनाम्याच्या माध्यमातून जी काही रक्कम त्याच्या फेवरमध्ये पास केली जाईल, मग ती रिअलाइज करणं, हा एक उद्देश तुमचा अरेस्ट बिफोर जजमेंट या तरतुदीच्या मागे असलेला बघायला मिळतो. आणि दुसरा उद्देश सांगितला गेला, टू प्रिव्हेंट एनी अटेम्प्ट ऑन द पार्ट ऑफ द डिफेंडंट टू डिफीट द एक्झिक्युशन ऑफ डिक्री दॅट मे बी पास्ड अगेन्स्ट हिम. आणि दुसरा उद्देश काय, तर मग प्रतिवादीला प्रतिबंध करायचा. कशापासून? की एखादी डिक्री ही जर प्रतिवादीच्या विरोधात गेली आणि मग ती त्याच्या विरोधात गेल्यानंतर त्याने वादीला त्या ठिकाणी डिफीट करू नये किंवा फसू नये किंवा नुकसान पोहोचू नये, यापासून त्याला प्रतिबंध करणं, हा सुद्धा एक उद्देश तुमचा अरेस्ट बिफोर जजमेंट या तरतुदीच्या पाठीमागे असलेला आपल्याला बघायला मिळतो. आता अशा पद्धतीने उद्देश लक्षात घेतल्यानंतर आपण त्या तरतुदींकडे जाऊया, ज्या ऑर्डर 38 मध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर पहिले जे काही रूल आहेत 1 ते 4 ऑर्डर 38चे, हे अरेस्ट बिफोर जजमेंट याच्या संदर्भात असताना आपल्याला बघायला मिळतात. आणि ऑर्डर 38 जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसते, तर त्याचं टायटल पण बघा तुम्ही, अरेस्ट अँड अटॅचमेंट बिफोर जजमेंट. मग आता हे अरेस्ट अँड अटॅचमेंट बिफोर जजमेंट सांगत असताना सुरुवातीला की अरेस्ट बिफोर जजमेंट या संदर्भातल्या तरतुदी बघायला मिळतात. आणि मग त्या तरतुदी त्या तुम्हाला ज्या आहे, तर रूल 1 ते 4च्या माध्यमातून विचारात घ्यायच्या. पहिला रूल बघा काय म्हणतो, व्हेअर डिफेंडंट मे बी कॉल्ड अपॉन टू फर्निश सिक्युरिटी फॉर अपिअरन्स. व्हेअर डिफेंडंट मे बी कॉल्ड अपॉन टू फर्निश सिक्युरिटी फॉर अपिअरन्स. उपस्थित राहण्याबद्दल जे आहेत प्रतिवादीला जी सिक्युरिटी देण्याच्या संदर्भात आज्ञा केव्हा करता येईल किंवा आदेश केव्हा देता येईल. आता सिक्युरिटीचा मराठीमध्ये अर्थ प्रतिभूती असा घेतला जातोय बरं का. तो शब्द सिक्युरिटीला अर्थ प्रतिभूती हा समजायला थोडासा जड जाण्याची शक्यता आहे. पण मग न्यायालयाने जर त्या प्रतिवादीला न्यायालयापुढे हजर हो अशा पद्धतीचा जर आदेश दिला असेल आणि त्यावेळेला तो हजर होण्याच्या संदर्भामध्ये त्याने सिक्युरिटी देणं अपेक्षित असेल, तर त्या सिक्युरिटीला प्रतिभूती जे म्हटलं गेलं, मग उपस्थित राहण्याबद्दल प्रतिभूती देण्यास प्रतिवादीला कोणत्या बाबतीमध्ये आज्ञा करता येईल, असं या ठिकाणी हे रूल 1चं शीर्षक असलेलं बघायला मिळतं. आणि मग त्या संदर्भातली जी काही तरतूद आहे ती तरतूद पुढे काय सांगते ते आपण विचारात घेऊया. Where at any stage of a suit other than a suit of the nature referred to in section 16 clause A to D, the court is satisfied by affidavit or otherwise. आता या ठिकाणी म्हटलं दाव्याच्या कोणत्याही स्टेजला मग तो दावा हा ऑफ द नेचर रेफर्ड टू इन सेक्शन 16 क्लॉज A to D अदर दॅन म्हटलं गेलं, म्हणजे सेक्शन 16च्या क्लॉजेस A to D मध्ये जे सांगितलेले दावे आहेत, तर ते वगळून बाकीच्या प्रत्येक दाव्यामध्ये त्या दाव्याच्या कोणत्याही स्टेजला द कोर्ट इज सॅटिस्फाईड बाय अफिडेव्हिट ऑर अदरवाईज. जर शपथपत्रावरून न्यायालयाचं समाधान झालं असेल तर मग हे न्यायालय काय करू शकतं, सब क्लॉज A, that the defendant with intent to delay the plaintiff or to avoid any process of the court or to obstruct or delay the execution of any decree that may be passed against him. जर त्या ठिकाणी कोर्टाचं हे समाधान झालं की प्रतिवादी जो आहे की तो त्याचा इरादा त्या ठिकाणी वादीच्या संदर्भात विलंब निर्माण करणं किंवा कोर्टाची जी काही प्रक्रिया आहे ती टाळणं किंवा त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करणं किंवा एक्झिक्युशन ऑफ डिक्री जी आहे तर ती डिक्रीला या ठिकाणी विलंब करणं, या संदर्भात जर तो त्या प्रयत्नात असेल तर अशा वेळेला न्यायालय काय करू शकतं. सबक्लॉज पुन्हा ए मध्ये 3 सबक्लॉजेस दिले बघा. फर्स्ट, हॅज absconded or left the local limits of the jurisdiction of the court. म्हणजे हा जो काही प्रतिवादी आहे हा ह्या इराद्याने, कोणत्या इराद्याने, विथ इंटेंट टू डिले द प्लेंटिफ, वादीला संदर्भात विलंब करण्याच्या अनुषंगाने किंवा कोर्टाची प्रक्रिया टाळण्याच्या अनुषंगाने किंवा त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करणं किंवा जे काही एक्झिक्युशन डिक्री आहे तर तिच्यामध्ये विलंब करणं, जी डिक्री ही डिफेंडंटच्या विरोधामध्ये पास होईल त्याच्यामध्ये विलंब करणं, ह्या कारणांसाठी खाली सांगितलेल्या जर 3 सबक्लॉजेस मध्ये सांगितलेल्या गोष्टी जर तो डिफेंडंट करत असेल, मग तो डिफेंडंट कोणत्या गोष्टी करत असेल, तर पहिली गोष्ट सांगितली बघा सबक्लॉज 1 मध्ये, हॅज absconded or left the local limits of the jurisdiction of the court. एक तर तो त्या ठिकाणाहून परागंदा झाला किंवा त्या न्यायालयाचं जे काही स्थानिक कार्यक्षेत्र आहे
ते सोडून तो जर बाहेर गेला असेल तर, ऑर सब क्लॉज 2 इज अबाउट टू ऍब्स्कॉन्ड, किंवा तो परागंदा होण्याच्या मार्गावर आहे, ऑर लिव्ह द लोकल लिमिट्स ऑफ द ज्युरिडिक्शन ऑफ द कोर्ट, किंवा त्या स्थानिक न्यायालयाचं जे काही कार्यक्षेत्र आहे, स्थळ कार्यक्षेत्र आहे, ते सोडून तो जाण्याच्या मार्गावर असेल तर, सब क्लॉज 3 हॅज डिस्पोज ऑफ ऑर रिमूव्ड फ्रॉम द लोकल लिमिट्स ऑफ द ज्युरिडिक्शन ऑफ द कोर्ट हिज प्रॉपर्टी ऑर एनी पार्ट देअर ऑफ, किंवा त्या न्यायालयाच्या स्थळ सीमेच्या बाहेर जर त्याच्या मालमत्तेचं तो त्या ठिकाणी विनिमय करत असेल, किंवा ती त्या स्थळ सीमेच्या हद्दीतून त्याची जी काही मालमत्ता आहे ती रिमूव्ह करत असेल, किंवा त्या मालमत्तेचा काही भाग अशा पद्धतीने तो न्यायालयाच्या स्थळ सीमेच्या बाहेर विनियोग किंवा विल्हेवाट लावत असेल तर, सब क्लॉज बी दॅट द डिफेंडंट इज अबाउट टू लिव्ह इंडिया अंडर सर्कमस्टान्सेस affording reasonable probability that the plaintiff will or may thereby be obstructed or delayed in the execution of any decree that may be passed against the defendant in the suit. सबक्लॉज बी च्या माध्यमातून म्हटलं, हा प्रतिवादी जर भारत सोडून जाण्याच्या मार्गावर असेल आणि त्याच्या माध्यमातून प्लेंटिफला उशीर कसा होईल, अडथळा कसा निर्माण होईल, की जी डिक्री ही त्या प्रतिवादीच्या विरोधात पास केली असेल आणि त्या प्रतिवादीच्या विरोधात पास केल्यामुळे प्लेंटिफला जो काही लाभ मिळणार आहे तो त्याला मिळू नये, त्या उद्देशाने जर तो भारत सोडून जाण्याच्या मार्गावर वगैरे जर असेल तर अशा वेळेला द कोर्ट मे इश्यू ए वॉरंट टू अरेस्ट द डिफेंडंट अँड ब्रिंग हिम बिफोर द कोर्ट टू शो कॉज व्हाय ही शुड नॉट फर्निश सिक्युरिटी फॉर हिज अपिअरन्स. तर अशा परिस्थितीमध्ये न्यायालय काय करू शकतं, त्या व्यक्तीला वॉरंट जे आहे टू अरेस्ट, अटक करण्याच्या संदर्भामध्ये वॉरंट काढू शकतं आणि त्याला त्या ठिकाणी विचारणा करू शकतं की तुझ्या अपिअरन्सच्या संदर्भामध्ये सिक्युरिटी का मागितली जाऊ नये. म्हणजे आता ह्या पद्धतीची परिस्थिती प्लेंटिफने न्यायालयाच्या निदर्शनास आणून देणं आहे. ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर न्यायालयाची जर खात्री पटली तर न्यायालय प्रतिवादीला तशा पद्धतीचं वॉरंट जे आहे ते बजावू शकतं त्याची अरेस्ट करत असताना, आणि मग तुझ्या अपिअरन्सच्या संदर्भामध्ये सिक्युरिटी म्हणजे प्रतिभूती जी आहे तर ती काय घेतली जाऊ नये अशा पद्धतीची विचारणा न्यायालय त्या ठिकाणी करेल. आणि पुढे प्रोव्हिजो दिला, प्रोव्हाइडेड दॅट द डिफेंडंट शाल नॉट बी अरेस्टेड इफ ही पेज टू द ऑफिसर interested with the execution of the warrant any sum specified in the warrant as sufficient to satisfy the plaintiff's claim, and such sum shall be held in deposit by the court until the suit is disposed of or until the further order of the court. आता प्रोव्हिजोच्या माध्यमातून सांगितलं की संबंधित अधिकाऱ्याला त्या डिपेंडंटला पकडण्याचं वॉरंट त्याच्याकडे देण्यात आलं, आणि मग अशा पद्धतीने हा संबंधित अधिकारी जेव्हा त्या प्रतिवादीला अरेस्ट करण्यासाठी प्रतिवादीकडे जाईल आणि त्यावेळेला जर प्रतिवादीने त्या वॉरंटमध्ये सांगितलेली जी काही रक्कम आहे ती रक्कम जर त्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी दिली तर अशा वेळेला त्या प्रतिवादीची अटक जी आहे ती केली जाणार नाही. आणि मग ही रक्कम जो अरेस्ट करायला गेलेला जो काही अधिकारी आहे तर तो अधिकारी ती रक्कम कोर्टामध्ये डिपॉझिट करेल, आणि जोपर्यंत ह्या निर्णयाची म्हणजे ह्या दाव्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत ती रक्कम न्यायालयामध्ये डिपॉझिट जी आहे ती केली जाईल. अशा पद्धतीची तरतूद तुम्हाला ही रूल 1 मध्ये बघायला मिळते. त्यानंतर रूल 2 कडे जाऊया आपण, आणि रूल 2 मध्ये म्हटलं गेलं सिक्युरिटी. मग सिक्युरिटीचा अर्थ आपण घेतोय की प्रतिभूती. म्हणजे सिक्युरिटी कशासाठी, तर रूल 2 मध्ये पुन्हा तुम्हाला 2 सब रूल दिलेले बघायला मिळतात. बघा, सब रूल फर्स्ट काय म्हणतो, वेअर द डिफेंडंट फेल्स टू शो सच कॉज the court shall order him either to deposit in court money or other property sufficient to answer the claim against him. म्हणजे हा डिफेंडंट ज्या वेळेला त्या ठिकाणी फेल होतो की न्यायालयासमोर हजर होण्यासाठी किंवा जी काही सिक्युरिटी सांगितलेली आहे ती देण्याच्या अनुषंगाने, सो व्हेअर द डिफेंडंट फेल्स टू शो सच कॉज द कोर्ट शाल ऑर्डर हिम आयदर टू डिपॉझिट इन द कोर्ट मनी ऑर अदर प्रॉपर्टी सफिशियंट टू आन्सर द क्लेम अगेन्स्ट हिम. न्यायालय त्या व्यक्तीला आदेश देऊ शकतं की याच्यामध्ये जो काही क्लेम करण्यात आलेला आहे तेवढी रक्कम एक तर त्याने न्यायालयामध्ये ती डिपॉझिट करावी, किंवा त्या रकमेचा भाग म्हणून एखादी मालमत्ता जी आहे इक्विव्हॅलंट टू दॅट रक्कम, एखादी मालमत्ता त्याने न्यायालयामध्ये डिपॉझिट करावी, ऑर टू फर्निश सिक्युरिटी फॉर हिज अपीअरन्स ॲट एनी टाइम when called upon while the suit is pending and until satisfaction of any decree that may be passed against him in the suit. किंवा न्यायालय त्याला असं म्हणू शकतो की त्याने त्या ठिकाणी एखादी सिक्युरिटी प्रतिभूती जी आहे तर तो न्यायालयामध्ये हजर होईल यासाठी सिक्युरिटी म्हणून त्याने जे आहे
तर ती द्यावी की ज्या वेळेला न्यायालयामध्ये त्याला बोलवलं जाईल. न्यायालयामध्ये हे प्रकरण प्रलंबित आहे आणि मग प्रलंबित असताना ज्या ज्या वेळी त्याला बोलवलं जाईल तर त्यावेळेला तो हजर राहील, यासाठी त्याने सिक्युरिटी वगैरे जी आहे ती दिली पाहिजे. जोपर्यंत हा डिक्रीचा निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी डिस्पोज ऑफ होत नाही किंवा डिक्री त्याच्या विरोधात जी काही पास केली जाणार आहे ती जोपर्यंत पेंडिंग आहे तोपर्यंत त्या ज्या ज्या वेळेला त्याला न्यायालयात बोलवलं जाईल त्या त्या वेळेला त्याने हजर व्हावं किंवा तो हजर राहील, यासाठी त्याने सिक्युरिटी द्यावी. or make such order as it thinks fit in regard to the sum which may have been paid by the defendant under the proviso to the last preceding rule. वरच्या रूलमध्ये सांगितलेलं असताना म्हणजे त्याला अरेस्ट करण्याचं वॉरंट काढण्यात आलं आणि वॉरंट घेऊन जेव्हा अधिकारी त्याच्याकडे जाईल त्यावेळेला जर त्याने त्या ठिकाणी ती रक्कम वॉरंटच्या आदेशामध्ये जी रक्कम सांगितलेली असेल ती रक्कम जर त्या अधिकाऱ्याला दिली तर अशा वेळेला त्याची अरेस्ट जी आहे ती टाळली जाईल आणि या संदर्भामध्ये न्यायालय जी उचित वाटेल अशा पद्धतीचा आदेश त्या ठिकाणी काढू शकतं. सब रूल 2 बघा, एव्हरी सिक्युरिटी. आता सिक्युरिटी वेगळी आहे. म्हणजे ज्याला आपण सिक्युरिटी म्हणजे जामीनदार आणि सिक्युरिटी म्हणजे प्रतिभूती. मग एव्हरी सिक्युरिटी सब रूल 2 मध्ये म्हटलं एव्हरी सिक्युरिटी फॉर द अपीअरन्स ऑफ द डिफेंडंट शाल बाइंड हिमसेल्फ इन डिफॉल्ट ऑफ सच अपीअरन्स टू पे एनी सम ऑफ मनी विच द डिफेंडंट मे बी ऑर्डर टू पे इन द सूट. आता सब रूल 2 असं म्हणतो की एव्हरी सिक्युरिटी म्हणजे जो त्याला जामीनदार राहील. कशासाठी जामीनदार राहील? की तो न्यायालयापुढे सांगेल की मी जर समजा न्यायालयापुढे हजर झालो नाही तर माझ्या वतीने हे लोक जे आहेत ते खात्री देतात किंवा ते हमी देतात की हा व्यक्ती न्यायालयापुढे हजर राहील म्हणून. मग अशा पद्धतीचे जे जामीनदार आहेत त्या जामीनदारांना या ठिकाणी सब रूल 2च्या माध्यमातून म्हटलं की एव्हरी सिक्युरिटी फॉर द अपीअरन्स ऑफ द डिफेंडंट शाल बाइंड हिमसेल्फ. तर हा जो काही प्रतिवादी आहे न्यायालयामध्ये कशा पद्धतीने हजर राहील यासाठी हे सिक्युरिटी म्हणजे जामीनदार बांधलेले असतील. इन डिफॉल्ट ऑफ सच अपीअरन्स, जर हा प्रतिवादी न्यायालयामध्ये हजर झाला नाही, टू पे एनी सम ऑफ मनी विच द डिफेंडंट मे बी ऑर्डर टू पे इन द सूट. मग हा जर समजा न्यायालयामध्ये हजर झाला नाही आणि त्याच्या विरोधात आदेश काढत असताना जी काही रक्कम डिफेंडंटला द्यावी लागत होती ती रक्कम देण्याची जबाबदारी कोणाची असेल? आता ही सिक्युरिटीची असेल, म्हणजे त्या जामीनदारांची असेल. कारण त्यांनी त्या ठिकाणी हमी घेतली की आम्ही हमी घेतो की हा न्यायालयामध्ये जेव्हा न्यायालयाने बोलवलं जाईल त्यावेळेला हजर होईल, अशा पद्धतीची हमी ही जामीनदारांनी घेतलेली असते आणि म्हणून ही जामीनदारांची जबाबदारी आहे. जर तो न्यायालयामध्ये हजर झाला नाही आणि त्याच्या विरोधात डिक्री पास करत असताना जी काही रक्कम ही त्याच्या विरोधामध्ये सांगितली गेलेली आहे म्हणजे तो जर हजर झाला नाही तर ती रक्कम भरण्याची जबाबदारी ही हमीदारांची म्हणजे जामीनदारांची असेल. हे सबरूल 2च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर सबरूल 3 बघा की प्रोसिजर ऑन ऍप्लिकेशन बाय सिक्युरिटी टू बी डिस्चार्ज. आता सबरूल 3 तुम्हाला या संदर्भात बोलतो की प्रोसिजर ऑन ऍप्लिकेशन बाय सिक्युरिटी टू बी डिस्चार्ज. मग हा जे जामीनदार आहेत त्यांनी जर न्यायालयापुढे अर्ज केला की आम्ही ज्या काही गोष्टी आहेत त्यांचं कंप्लायन्स केलेलं आहे, आता आम्हाला आमच्या जबाबदारीतून मुक्त करा. तर अशा वेळेला त्यांना त्या जामीनदारांनी केलेल्या अर्जावरची कार्यपद्धती काय असेल हे रूल 3 मध्ये सांगितली. सब रूल 1 बघा, ए श्युरिटी फॉर द अपीअरन्स ऑफ ए डिफेंडंट मे ॲट एनी टाइम अप्लाय टू द कोर्ट in which he becomes a surety to be discharged from his obligation. तर हा प्रतिवादीच्या उपस्थितीसाठी जामीन राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ज्या न्यायालयात ती व्यक्ती अशा रीतीने जामीन राहिली असेल त्या न्यायालयाकडे तिला तिच्या बंधनातून मुक्त केले जावे म्हणून अशा पद्धतीचा अर्ज जे आहे ते करू शकते. सब रूल 2, on such application being made, the court shall summon the defendant to appear or if it thinks fit may issue a warrant for his arrest in the first instance. आता सबरूल 2च्या माध्यमातून असं म्हटलं गेलं म्हणजे असा अर्ज करण्यात आल्यानंतर न्यायालयाने त्या प्रतिवादीला उपस्थित राहण्यासाठी समन्स पाठवलं पाहिजे किंवा न्यायालयाला तसे करणे जर समजा योग्य वाटले तर प्रथम प्रतिवादीच्या अटकेचे वॉरंट सुद्धा हे काढता येईल. म्हणजे सबरूल 1 मध्ये म्हटलं की जे जामीनदार आहेत त्यांना असं वाटतं की बाबा आता आम्ही याच्यामध्ये जामीनदार राहणं योग्य नाहीये आणि आम्हाला आमच्या जबाबदारीतून मुक्त करावं. मग ह्या जामीनदाराच्या अर्जावर न्यायालयाला जर असं वाटलं तर न्यायालय त्या प्रतिवादीला समन्स काढेल आणि आवश्यकता भासली तर वॉरंट पण काढेल की न्यायालयामध्ये हजर हो म्हणून. त्यानंतर सबरूल 3 बघा, सबरूल 3 असं म्हणतो, ऑन द अपीअरन्स ऑफ द डिफेंडंट इन पर्शन्स ऑफ द समन्स ऑर वॉरंट or on his voluntary surrender, the court shall direct the surety to be discharged from his obligation and shall call upon the defendant to find fresh security.
आता या सबरूल 2 मध्ये जे सांगितलं होतं की डिफेंडंटला समन्स काढलं जाईल किंवा वॉरंट काढलं जाईल, आणि मग त्या सबरूल 2च्या अनुषंगाने हा डिफेंडंट जर न्यायालयामध्ये हजर झाला की इन पर्शन्स ऑफ द समन्स ऑर वॉरंट ऑर ऑन हिज व्हॉलेंटरी सरेंडर, किंवा तो स्वतःहूनच न्यायालयामध्ये हजर झाला, त्याला समन्स पण पाठवलं नाही किंवा वॉरंट पण काढलं नाही, आणि तो स्वतःहून जर न्यायालयामध्ये हजर झाला, तर अशी परिस्थिती असेल तर द कोर्ट शाल डायरेक्ट द स्युरिटी टू बी डिस्चार्ज फ्रॉम हिज ऑब्लिगेशन. मग ज्या श्युरिटीने त्या ठिकाणी अर्ज केला होता की मला याच्यातून मुक्त करा, तर न्यायालय हा प्रतिवादी हजर झाल्यानंतर त्या श्युरिटीला त्या ठिकाणी मुक्त करू शकतो, आणि शाल कॉल अपॉन द डिफेंडंट टू फाइंड अ फ्रेश सिक्युरिटी. आणि डिफेंडंटला आदेश देऊ शकतो की तू आता दुसरा नवीन सिक्युरिटी किंवा नवीन हे श्युरिटी जो आहे तो शोध, कारण पहिला जो आहे तो मुक्त झाला, त्याने स्वतःला त्याच्यातून काढून घेतलं. मग अशा वेळेला डिपेंडंटची जबाबदारी असेल की त्याने दुसरा श्युरिटी वगैरे जो आहे तो शोधावा आणि तो द्यावा. आता रूल 4 बघा काय म्हणतो की प्रोसिजर वेअर डिपेंडंट फेल्स टू फर्निश सिक्युरिटी ऑर फाइंड फ्रेश सिक्युरिटी. आता ही प्रोसिजर रूल 4च्या माध्यमातून कशा संदर्भात सांगितली, तर प्रतिवादीनं सिक्युरिटी देण्यात किंवा नवीन सिक्युरिटी शोधण्यामध्ये जर कसूर केला असेल, तर त्याबाबत काय प्रक्रिया केली गेली पाहिजे, ही रूल 4च्या माध्यमातून लक्षात घ्यायची. आणि मग रूल 4 असं म्हणतो, वेअर द डिफेंडंट फेल्स टू कंप्लाय विथ एनी ऑर्डर अंडर रूल 2 or rule 3, the court may commit him to the civil prison until the decision of the suit, or where the decree is passed against the defendant until the decree has been satisfied. आता रूल 2 आणि 3 मध्ये सांगितलेल्या गोष्टींचं कंप्लायन्स जर डिफेंडंटने केलं नाही, तर अशा वेळेला न्यायालय त्या डिफेंडंटला साध्या तुरुंगामध्ये म्हणजे दिवाणी तुरुंगामध्ये जे आहे ते पाठवू शकतं, जोपर्यंत त्या दाव्याचा निकाल लागत नाही किंवा जी काही डिक्री त्याच्या विरोधात पास केली गेलेली आहे, ती डिक्री जोपर्यंत सॅटिस्फाय केली जात नाही तोपर्यंत त्याला दिवाणी न्यायालयामध्ये पाठवण्याचा अधिकार हा त्या न्यायालयाला, दिवाणी तुरुंगामध्ये पाठवण्याचा अधिकार त्या न्यायालयाला असलेला या ठिकाणी बघायला मिळतो. आता एवढी तरतूद रूल 4 मध्ये सांगितल्यानंतर प्रोव्हिजो दिला, आणि प्रोव्हिजोच्या माध्यमातून म्हटलं, प्रोव्हाइडेड दॅट नो पर्सन शाल बी डिटेन इन प्रिझन अंडर दिस रूल इन एनी केस फॉर ए लॉंगर पिरियड दॅन 6 months, nor for a longer period than 6 weeks, when the amount or value of the subject matter of the suit does not exceed 50 rupees. आता परंतुकाच्या माध्यमातून सांगितलं गेलं की हा जो काही प्रतिवादी आहे, त्या प्रतिवादीला जेव्हा हे न्यायालयामध्ये वगैरे म्हणजे तुरुंगामध्ये टाकलं जाईल, तर तुरुंगात टाकत असताना सिव्हिल प्रिझन मध्ये त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये 6 महिन्यापेक्षा जास्त वेळ जे आहे ते ठेवता येणार नाही. आणि जर त्या दाव्यातील रक्कम ही 50 रुपयापर्यंत असेल किंवा 50 रुपयापेक्षा कमी असेल, तर अशा वेळेला त्या प्रतिवादीला जास्तीत जास्त 6 आठवडे त्या दिवाणी तुरुंगामध्ये जे आहे ते ठेवता येईल, त्यापेक्षा जास्त नाही. 6 महिने कोणत्यासाठी? मग ती रक्कम किती जरी असली, 50 रुपयापेक्षा जास्त किती जरी रक्कम असली, तर अशा वेळेला त्या रकमेच्या बदल्यात, म्हणजे त्याने ती रक्कम न्यायालयामध्ये भरली नाही किंवा वादीला ती रक्कम प्रतिवादीकडून येणं अपेक्षित आहे आणि त्याने जर ती दिली नाही, तर अशा वेळेला त्याला हे जे काही न्यायालय जास्तीत जास्त किती दिवस तुरुंगामध्ये पाठवू शकतं, तर 6 महिने. आणि जर ती रक्कम ही 50 रुपये किंवा 50 रुपयापेक्षा कमी असेल, तर अशा वेळेला जास्तीत जास्त 1.5 महिना म्हणजे 6 आठवडे त्याला तुरुंगात पाठवता येईल. पुन्हा त्याला प्रोव्हिजो दिला, आणि प्रोव्हिजोच्या माध्यमातून पुढे म्हटलं बघा, प्रोव्हाइडेड ऑल्सो दॅट नो पर्सन शाल बी डिटेन इन प्रिझन अंडर दिस रूल आफ्टर ही हॅज कम्प्लाइड विथ सच ऑर्डर. आता प्रोव्हिजोच्या माध्यमातून सांगितलं की त्याला जी काही रक्कम आहे त्याने जर ती न्यायालयामध्ये भरली असेल किंवा त्या ऑर्डरचं कंप्लायन्स केलं असेल, तर त्याला तुरुंगात पाठवण्याची गरज नाही. अशा पद्धतीने रूल 1 ते 4 पर्यंत आपण या ठिकाणी ही बाब लक्षात घेतली की ज्याच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीला हे जजमेंट लागण्याच्या अगोदर अटक केली जाऊ शकते का? जर केली जात असेल तर ती कोणत्या परिस्थितीत केली जाऊ शकते किंवा किती दिवसापर्यंत केली जाऊ शकते, या तरतुदी आपण ऑर्डर 38 रूल 1 ते 4च्या माध्यमातून लक्षात घेतल्या. आता याच्यानंतर पुढचे जे काही रूल्स आहेत ते रूल्स अटॅचमेंट बिफोर जजमेंट याच्या संदर्भात बोलतात. आणि मग हे रूल्स साधारणपणे आपल्याला जे विचारात घ्यायचे तर ते एकूण रूल 5 पासून तर ते 13 पर्यंत विचारात घ्यायचे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी ही बाब समजून घेत असताना एखाद्या प्रतिवादीची म्हणजे डेटरची मालमत्ता ही जजमेंट लागण्याच्या पूर्वी जप्त केली जाऊ शकते का? तर त्या संदर्भामध्ये
बोलत असताना एक इंट्रोडक्टरी पार्ट म्हणून असं सांगता येईल की ऑर्डर 38 रूल्स 5 to 13 स्पीक्स अबाउट अटॅचमेंट बिफोर जजमेंट. जनरली a creditor having a claim against his debtor has to first obtain a decree against the debtor, and then he can execute the said decree by attaching his property in execution. However, under special circumstances, the creditor can move for the attachment of debtor's property even before the judgment. सर्वसाधारण परिस्थितीमध्ये आपल्याला हे बघायला मिळतं, डिग्री पास झाल्यानंतरच जो काही प्रतिवादी असेल किंवा जजमेंट डेटर असेल तर त्याची मालमत्ता त्या ठिकाणी जप्त केली जाऊ शकते. पण एक्सेप्शनल सिच्युएशन मध्ये जर त्याच्यापासून वादीला प्रतिवादीकडून जर हानी होणार असेल आणि हे जर त्या वादीने न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं, तर अशा वेळेला जजमेंट लागण्याच्या अगोदर प्रतिवादीची मालमत्ता जप्त केली जाऊ शकते, अटॅच केली जाऊ शकते. तर त्या पाठीमागे असणारा जो काही उद्देश आहे, तर तो उद्देश आपल्याला अशा पद्धतीने सांगता येईल. द प्रायमरी ऑब्जेक्ट ऑफ अटॅचमेंट बिफोर जजमेंट इज टू प्रिव्हेंट एनी अटेम्प्ट ऑन द पार्ट ऑफ डिपेंडंट द रिअलायझेशन ऑफ डिक्री दॅट मे बी पास्ड अगेन्स्ट हिम. मग काय उद्देश काय आहे याचा, की टू प्रिव्हेंट एनी अटेम्प्ट ऑन द पार्ट ऑफ डिपेंडंट टू रिअलायझेशन ऑफ डिक्री दॅट मे बी पास्ड अगेन्स्ट हिम. म्हणजे ह्या प्रतिवादीच्या विरोधामध्ये जर त्या ठिकाणी एखादा हुकुमनामा झाला आणि त्या हुकुमनामा हा त्याच्या विरोधात झाल्यामुळे त्याने त्याचा गैरफायदा घेऊ नये किंवा त्या हुकुमनाम्याच्या अनुषंगाने वादी जो आहे किंवा प्लेंटिफ जो आहे त्याला नुकसान पोहोचू नये, या अनुषंगाने की प्रतिवादीची मालमत्ता जजमेंट लागण्याच्या अगोदर जप्त केली जाऊ शकते. म्हणजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवला गेला की याच्या पाठीमागे प्लेंटिफला वाचवायचं आणि प्रतिवादीला त्या प्रोसेसचा अब्यूज करण्यापासून थांबवायचं, हा उद्देश या ठिकाणी सांगता येईल. या संदर्भात एक केस लॉ विचारात घेता येऊ शकते. सरदार गोविंदराव वर्सेस देवी सहाई या 1982 SC 989 ही केस आहे. त्या केसमध्ये म्हटलं, द सोल ऑब्जेक्ट बिहाइंड अटॅचमेंट बिफोर जजमेंट इज टू गिव्ह अन अश्युरन्स टू द प्लेंटिफ दॅट हिज डिक्री इफ मेड वुड बी सॅटिस्फाईड. तर हे अटॅचमेंट बिफोर जजमेंट या तरतुदीच्या पाठीमागचा उद्देश या 1982च्या केसमध्ये सांगत असताना म्हटलं गेलं की प्लेंटिफला त्या ठिकाणी हमी द्यायची आहे की जी डिग्री त्याच्या फेवरमध्ये पास झालेली आहे तर ती सॅटिस्फाय होईल, म्हणजे ती पूर्णत्वास जाईल किंवा तिची अंमलबजावणी ही योग्य पद्धतीने होईल, अशा स्वरूपाची हमी ही जी आहे ती प्लेंटिफला द्यायची आहे. हा उद्देश या ऑर्डर 38 मध्ये सांगितल्या गेलेल्या रूल 5 ते 13 पर्यंतच्या तरतुदींच्या अनुषंगाने असलेला बघायला मिळतो, असं म्हणणं या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने नोंदवलेलं आपल्याला बघायला मिळतं. मग आता ही बाब या ठिकाणी विचारात घेतल्यानंतर तरतुदी काय सांगतात त्या तरतुदींकडे आपण जाऊया आणि त्याच्या माध्यमातून ही जी काही चर्चा आहे की अटॅचमेंटच्या संदर्भातली ती आपण या ठिकाणी पुढे नेऊया. बघा, आता या ठिकाणी बोलत असताना रूल 5 काय म्हणतो बघा, आणि रूल 5 कशाच्या हेड खाली येतो तर अटॅचमेंट बिफोर जजमेंट. मग रूल 5 असं म्हणतो, व्हेअर डिफेंडंट मे बी कॉल्ड अपॉन टू फर्निश सिक्युरिटी फॉर प्रोडक्शन ऑफ प्रॉपर्टी. तर ह्या संदर्भात बोलताना जे म्हटलं गेलं की प्रतिवादीला मालमत्ता हजर करण्याबद्दल म्हणजे प्रतिभूती देण्याची आज्ञा जी आहे ती केव्हा करता येईल, म्हणजे व्हेअर डिफेंडंट मे बी कॉल्ड अपॉन टू फर्निश सिक्युरिटी, की हा डिफेंडंटला मालमत्ता न्यायालयामध्ये हजर करण्याच्या अनुषंगाने प्रतिभूती देण्याच्या संदर्भात न्यायालयामध्ये हजर होण्याचा आदेश केव्हा देता येईल किंवा हजर होण्याच्या अनुषंगाने प्रतिभूती देण्याच्या संदर्भात आदेश केव्हा देता येईल. त्यामध्ये पुन्हा 4 सब रूल असलेले बघायला मिळतात. पहिला सब रूल बघा काय म्हणतो, व्हेअर ॲट एनी स्टेज ऑफ ए सूट द कोर्ट इज सॅटिस्फाईड बाय ॲफिडेविट ऑर अदरवाईज दॅट द डिफेंडंट with intent to obstruct or delay the execution of any decree that may be passed against him. ज्या वेळेला कोणत्याही स्टेजला, दाव्याच्या कोणत्याही स्टेजला जर कोर्टाचं समाधान झालं की म्हणजे वादीने त्या ठिकाणी ॲफिडेविट दिला असेल किंवा दुसऱ्या काही पद्धतीने न्यायालयाला त्या ठिकाणी असं वाटलं, डिफेंडंट जो काय आहे तर डिफेंडंटचं इंटेन्शन जी काही डिक्री त्याच्या विरोधात पास होणार आहे तर त्या डिक्रीच्या अनुषंगाने म्हणजे तिच्या अंमलबजावणी करण्यामध्ये अडथळा कसा निर्माण होईल किंवा तिचं एक्झिक्युशन हे उशिरा कसं होईल किंवा तिचा विलंब कसा होईल, अशा पद्धतीचं वर्तन हे प्रतिवादीचं असू शकतं, असं जर न्यायालयाला ते शक्तीवर वादीने सांगितलं असेल किंवा न्यायालयाच्या अदरवाईज ते जर लक्षात आलं असेल तर अशा वेळेला त्या संदर्भात बोलताना म्हटलं सब क्लॉज ए मध्ये
इज अबाउट टू डिस्पोज ऑफ द होल और एनी पार्ट ऑफ हिज प्रॉपर्टी. मग जो काही प्रतिवादी आहे म्हणजे न्यायालयाच्या हुकुमनाम्याला विलंब व्हावा किंवा न्यायालयाच्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करत असताना अडथळा निर्माण व्हावा या उद्देशाने जर हा प्रतिवादी सबक्लॉज ए मध्ये काय सांगितलं, इज अबाउट टू डिस्पोज ऑफ द होल और एनी पार्ट ऑफ हिज प्रॉपर्टी, त्याची संपूर्ण मालमत्ता किंवा त्या संपूर्ण मालमत्तेची विल्हेवाट लावत असेल. विल्हेवाट कशासाठी लावतोय? न्यायालयाचा जो काही आदेश होणार आहे किंवा न्यायालयाचा जो काही हुकुमनामा असेल त्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने होऊ नये किंवा त्याच्यामध्ये विलंब व्हावा किंवा प्रतिवादीला नुकसान पोहोचावं या उद्देशाने जर तो करत असेल तर, or subclause B is about to remove the whole or any part of his property from the local limits of the jurisdiction of the court. न्यायालयाच्या स्थळ सीमेमधून ती संपूर्ण मालमत्ता किंवा त्या मालमत्तेचा काही भाग हा वगळवण्याचा जर तो प्रयत्न करत असेल किंवा त्या बेतामध्ये जर तो असेल, त्या अनुषंगाने द कोर्ट मे डायरेक्ट, अशा परिस्थितीमध्ये कोर्ट काय करू शकतं? द कोर्ट मे डायरेक्ट द डिफेंडंट विदिन ए टाइम टू बी फिक्स्ड बाय इट आयदर टू फर्निश सिक्युरिटी इन सच सम ॲज मे बी स्पेसिफाईड इन द ऑर्डर. तर आता कोर्ट या ठिकाणी त्या डिपेंडंटला अशा पद्धतीचा आदेश देऊ शकतं की ठराविक वेळेमध्ये जो न्यायालयाने वेळ फिक्स केला असेल त्या वेळेमध्ये त्याने एकतर सिक्युरिटी फर्निश करावी इन सच सम ॲज मे बी स्पेसिफाईड इन द ऑर्डर, आदेशात दिलेल्या रकमेची सिक्युरिटी त्याने जी आहे ती न्यायालयामध्ये सुपूर्द करावी किंवा फर्निश करावी, टू प्रोड्यूस अँड प्लेस ॲट द डिस्पोजल ऑफ द कोर्ट. तर न्यायालयात जे आहे ती मालमत्ता जी असेल किंवा त्या सिक्युरिटीच्या अनुषंगाने जी सांगितलेली रक्कम असेल ती न्यायालयामध्ये प्रोड्यूस करावी किंवा न्यायालयाच्या पुढे ती जी आहे ती सुपूर्द करावी. व्हेन रिक्वायर्ड, न्यायालय ज्या वेळेला मागेल त्यावेळेला, द सेड प्रॉपर्टी ऑर द व्हॅल्यू ऑफ द सेम, मग ती मालमत्ता किंवा मालमत्तेचे जे काही दस्तावेज असतील ते किंवा त्या मालमत्तेची रक्कम जेवढी असेल त्या अनुषंगाने, ऑर सच पोर्शन देअर ऑफ ॲज मे बी सफिशियंट टू सॅटिस्फाय द डिग्री, किंवा हुकुमनामाची अंमलबजावणी होण्याच्या अनुषंगाने त्या मालमत्तेचा जेवढा पोर्शन हा अपेक्षित आहे की जेवढा भाग हा न्यायालयामध्ये सादर केला पाहिजे तेवढा पोर्शन त्याने न्यायालयामध्ये सादर करावा. ऑर टू अपियर अँड शो कॉज व्हाय ही शुड नॉट फर्निश सिक्युरिटी, किंवा न्यायालयामध्ये येऊन त्याने न्यायालयापुढे सांगावं की ह्या कारणामुळे तो न्यायालयामध्ये ही प्रतिभूती म्हणजे सिक्युरिटी सादर करू शकत नाही. तर अशा पद्धतीची तरतूद तुम्हाला ऑर्डर 38च्या रूल 5 सबरूल 1 मध्ये बघायला मिळते. त्यानंतर सबरूल 2 काय म्हणतो बघा, द प्लेंटिफ शाल अनलेस द कोर्ट अदरवाइज डायरेक्ट स्पेसिफाय द प्रॉपर्टी रिक्वायर्ड टू बी अटॅच अँड द एस्टिमेटेड व्हॅल्यू देअर ऑफ. आता ह्या अनुषंगाने सबरूल 2 मध्ये म्हटलं की त्याची संपूर्ण मालमत्ता किंवा तिचा कोणताही भाग न्यायालयाच्या अधिकारितेच्या संदर्भामध्ये जे आहे म्हणजे न्यायालयाने अन्यथा निर्देश दिला म्हणजे आदेश दिला नाही तर वादीने ती जप्त करणे आवश्यक असलेली मालमत्ता व तिचे अंदाजित मूल्य यांचा विनिर्देश जो आहे तो केला पाहिजे. म्हणजे सबरूल 2 काय म्हणतो तुम्हाला, द प्लेंटिफ शाल अनलेस द कोर्ट अदरवाइज डायरेक्ट स्पेसिफाय द प्रॉपर्टी रिक्वायर्ड टू बी अटॅच अँड द एस्टिमेटेड व्हॅल्यू देअर ऑफ. म्हणजे न्यायालयाने त्या संदर्भात कोणताही जर आदेश दिलेला नसेल तर अशा वेळेला हा वादी त्या ठिकाणी काय करू शकतो, स्पेसिफाय द प्रॉपर्टी रिक्वायर्ड टू बी अटॅच, प्रतिवादीची मालमत्ता त्या ठिकाणी जप्त करावी किंवा त्या मालमत्तेच्या अनुषंगाने तिचं जे काही व्हॅल्यू असेल ते व्हॅल्यू न्यायालयामध्ये सादर करावं, अशा पद्धतीची विनंती तो न्यायालयाला करू शकतो. सबरूल 3, द कोर्ट मे ऑल्सो इन द ऑर्डर डायरेक्ट द कंडिशनल अटॅचमेंट ऑफ द होल और एनी पोर्शन ऑफ द प्रॉपर्टी सो स्पेसिफाईड. तर सबरूल 3 असं म्हणतो की न्यायालय तशा पद्धतीचा आदेश देऊ शकतं आणि त्या व्यक्तीची जी काही मालमत्ता असेल तर ती अटींच्या अधीन राहून किंवा त्या मालमत्तेचा एखादा भाग हा त्या अटींच्या अधीन राहून न्यायालयामध्ये वगैरे जो आहे त्या संदर्भामध्ये आवश्यक असणारे जे काही डॉक्युमेंट्स असतील किंवा त्याचं टायटल डीड वगैरे जे काही असेल किंवा त्याच्या रकमेच्या अनुषंगाने जेवढी काही रक्कम अपेक्षित असेल तर ती न्यायालयामध्ये डिपॉझिट करावी अशा पद्धतीचा आदेश देऊ शकतं. त्यानंतर सबरूल 4 बघा, इफ अन ऑर्डर, तर हा सबरूल 4 जो आहे तो 1977 ला हा इन्सर्ट करण्यात आला. इफ अन ऑर्डर ऑफ अटॅचमेंट इज मेड विदाउट कम्प्लाइंग विथ द प्रोव्हिजन्स ऑफ सबरूल 1 ऑफ दिस रूल सच अटॅचमेंट शाल बी व्हॉइड. आता ही जी काही अटॅचमेंट करण्याच्या संदर्भात बोललं गेलं पण ही अटॅचमेंट ह्या रूल 5चा सबरूल 1 प्रमाणे जर ती नसेल तर अशा पद्धतीची अटॅचमेंट ही व्हॉइड असेल असं या सबरूल 4च्या माध्यमातून म्हटलेलं बघायला मिळतं. त्यानंतर आता रूल 6 कडे जाऊया आणि रूल 6 मध्ये म्हटलं
अटॅचमेंट व्हेअर कॉज नॉट शोन ऑर सिक्युरिटी नॉट फर्निश्ड. आता रूल 6च्या माध्यमातून जे म्हटलं गेलं की कारण दाखवण्यात आलेले नसल्यास किंवा प्रतिभूती देण्यात आलेली नसल्यास जप्ती करता येईल. अटॅचमेंट किंवा व्हेअर कॉज नॉट शोन ऑर सिक्युरिटी नॉट फर्निश्ड, म्हणजे कारण दाखवण्यात आलेलं नाहीये किंवा त्याने सिक्युरिटी सुद्धा फर्निश केलेलं नाहीये, अशा वेळेला मालमत्ता जप्त करता येईल. त्याच्यामध्ये पुन्हा 2 सब रूल दिले. पहिला सब रूल असं म्हणतो, व्हेअर द डिपेंडंट फेल्स टू शो कॉज व्हाय ही शुड नॉट फर्निश सिक्युरिटी ऑर फेल्स टू फर्निश द सिक्युरिटी रिक्वायर्ड. ज्या वेळेला प्रतिवादी जर न्यायालयामध्ये हे पुरेसं कारण देऊ शकला नाही, तर तो सिक्युरिटी का सादर करू शकत नाही, किंवा जे रिक्वायर्ड सिक्युरिटी आहे ती सादर करण्यामध्ये जर तो फेल झाला असेल विदिन द टाइम फिक्स बाय द कोर्ट, न्यायालयाने जो काही वेळ त्या ठिकाणी नेमून दिला त्या वेळेमध्ये त्याला जर सिक्युरिटी देता आली नाही किंवा सिक्युरिटी देण्यामध्ये तो अपयशी का ठरला हे जर न्यायालयाला पटवून देता आलं नाही, तर अशा वेळेला द कोर्ट मे ऑर्डर दॅट द प्रॉपर्टी स्पेसिफाईड ऑर सच पोर्शन देअर ऑफ ॲज अपियर्स sufficient to satisfy any decree which may be passed in the suit be attached. तर या वेळेला हे न्यायालय जी काही मालमत्ता डिक्रीच्या अनुषंगाने अटॅच करणं अपेक्षित असेल किंवा डिक्रीतील रकमेच्या अनुषंगाने त्या मालमत्तेचा काही भाग हा अटॅच करणं आवश्यक असेल, अशा पद्धतीचा अटॅचमेंटचा आदेश देऊ शकतं. सबरूल 2, where the defendant shows such cause or furnish the required security and the property specified or any portion of it has been attached, the court shall order the attachment to be withdrawn or make such other order as it thinks fit. आणि मग आता त्याची जर प्रॉपर्टी अटॅच केली असेल प्रतिवादीची तर सबरूल 2 असं म्हणतो. आणि मग डिफेंडंट जर त्या ठिकाणी जर तो ती सिक्युरिटी फर्निश करत असेल किंवा ती सिक्युरिटी फर्निश न करण्यासाठी कोणतं संयुक्तिक कारण घडलं हे जर न्यायालयाच्या निदर्शनास आणून देत असेल, तर अशा परिस्थितीमध्ये जी त्याची मालमत्ता अटॅच केली गेली होती ती मुक्त करण्यात यावी, ती विड्रॉ करण्यात यावी, किंवा त्या संदर्भात योग्य वाटेल अशा पद्धतीचा आदेश हे न्यायालय पारित करू शकतं. हे सबरूल 2 मध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. त्यानंतर आता आपण पुढे जाऊया रूल 7 कडे, की त्याच्यामध्ये म्हटलं मोड ऑफ मेकिंग अटॅचमेंट, ही जप्ती कशा पद्धतीने केली जाईल किंवा जप्ती करण्याची पद्धत काय असेल हे सांगताना रूल 7 असं म्हणतो की सेव्ह ॲज otherwise expressly provided, the attachment shall be made in the manner provided for attachment of property in execution of decree. ही जी काही अटॅचमेंट आहे त्याच पद्धतीने केली जाईल की डिक्रीचं एक्झिक्युशन जे केलं जातं, म्हणजे एक्झिक्युशनच्या संदर्भात एक्झिक्युशन ऑफ डिक्री या संदर्भात ज्या तरतुदी आहे त्याच पद्धतीने, म्हणजे जोपर्यंत इतर तरतुदीमध्ये काही वेगळं मत सांगितलं गेलेलं नसेल तर त्यावेळेला हुकुमनाम्याची अंमलबजावणी करताना म्हणजे मालमत्ता जप्त करण्यासाठी जी पद्धत वापरली जाते तीच पद्धत ही या ठिकाणी प्रॉपर्टी जप्त करण्याच्या संदर्भात, मालमत्ता जप्त करण्याच्या संदर्भात वापरली जाईल. रूल 8, ऍडज्युडिकेशन ऑफ क्लेम टू प्रॉपर्टी अटॅच बिफोर जजमेंट. न्याय निर्णयापूर्वी जप्त करण्यात आलेल्या मालमत्तेवरील हक्क मागणीचा जो काही निर्णय आहे तर तो कशा पद्धतीचा असेल. ऍडज्युडिकेशन म्हणजे अभिनिर्णय ऑफ क्लेम टू प्रॉपर्टी अटॅच बिफोर जजमेंट, म्हणजे जी मालमत्ता न्याय निर्णयाच्या पूर्वी जप्त केलेली असेल त्याच्या संदर्भात हक्क मागणीचा अभिनिर्णय कसा असेल, तर तो ऑर्डर म्हणजे रूल 8 मध्ये सांगितला. आणि मग त्या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं, व्हेअर एनी क्लेम इज प्रिफर्ड टू प्रॉपर्टी अटॅच बिफोर जजमेंट, such claim shall be adjudicated upon in the manner herein before provided for the adjudication of claim to property attached in execution of a decree for the payment of money. तर नियम 8च्या माध्यमातून म्हटलं, न्याय निर्णय होण्यापूर्वी जप्त करण्यात आलेल्या मालमत्तेवर कोणतीही हक्क मागणी जर दाखल करण्यात आली असेल, त्या हक्क मागणीचा अभिनिर्णय म्हणजे ऍडज्युडिकेशन पैशाच्या म्हणजे प्रदानासाठी देण्यात आलेल्या हुकुमनाम्याची ज्या पद्धतीने अंमलबजावणी केली जाते ना, मग ती अंमलबजावणी करताना जप्त करण्यात आलेल्या मालमत्तेवरील ज्या काही हक्क मागण्या असतात आणि त्यासाठी जो अभिनिर्णयासाठी यात यापूर्वी ज्या रीतीची तरतूद केली आहे, म्हणजे ज्या पद्धतीने तो अभिनिर्णय दिला जातो तर त्याच पद्धतीचा तीच पद्धत किंवा तीच रीत जी आहे ती या ठिकाणी सुद्धा वापरली जाईल, अशा पद्धतीने रूल 8 मध्ये बोललेलं बघायला मिळतं. त्यानंतर रूल 9 सांगतो की रिमूव्हल ऑफ अटॅचमेंट व्हेन सिक्युरिटी फर्निश ऑर सूट डिसमिस्ड, म्हणजे जर सिक्युरिटी दिली गेली असेल किंवा दावा फेटाळला असेल तर अशा वेळेला जप्ती दूर करणं. काय म्हणतो रूल 9, रिमूव्ह करणं म्हणजे ती टाळणं.
म्हणजे रिमूव्हल ऑफ अटॅचमेंट व्हेन सिक्युरिटी फर्निश ऑर सूट डिसमिस्ड. म्हणजे त्याने जर समजा सिक्युरिटी दिली किंवा तो दावाच जर समजा डिसमिस केला, म्हणजे जर फेटाळला गेला असेल, तर अशा वेळेला अटॅच केली गेली प्रॉपर्टी जी आहे ती जप्ती दूर करणं. मग रूल 9 असं म्हणतो, वेअर अन ऑर्डर इज मेड फॉर अटॅचमेंट बिफोर जजमेंट, द कोर्ट शाल ऑर्डर द अटॅचमेंट टू बी विथड्रॉन व्हेन द डिफेंडंट फर्निशेस द सिक्युरिटी रिक्वायर्ड टुगेदर विथ सिक्युरिटी फॉर द कॉस्ट ऑफ द अटॅचमेंट ऑर व्हेन द सूट इज डिसमिस्ड. तर या रूल 9च्या माध्यमातून म्हटलं, न्यायनिर्णय होण्यापूर्वी जप्तीचा आदेश देण्यात आलेला असेल आणि जर प्रतिवादीने जप्तीच्या खर्चासाठी द्यावयाची जे काही प्रतिभूतीसह आवश्यक ती प्रतिभूती दिली किंवा जर तो दावा डिसमिस करण्यात आला किंवा फेटाळण्यात आला, तर न्यायालयाने जप्ती मागे घेण्याचा आदेश जो आहे तो दिला पाहिजे. हे रूल 9 मध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. याच्यानंतर आता आपण पुढे जाऊया. रूल 10 काय म्हणतो ते बघूया. रूल 10चं जे शीर्षक आहे की अटॅचमेंट बिफोर जजमेंट नॉट टू अफेक्ट राईट्स ऑफ स्ट्रेंजर्स नॉर बार डिग्री होल्डर फ्रॉम अप्लाइंग फॉर सेल. आता रूल 10च्या माध्यमातून या ठिकाणी म्हटलं गेलं की अटॅचमेंट बिफोर जजमेंट नॉट टू अफेक्ट, म्हणजे न्यायनिर्णय होण्याच्या अगोदर जर जप्ती करण्याचा आदेश दिला असेल तर असा आदेश नॉट टू अफेक्ट राईट्स ऑफ स्ट्रेंजर्स, तिराहित व्यक्तींच्या अधिकारावरती हा आदेश मर्यादा आणणार नाही किंवा त्याच्यावरती प्रभाव टाकणार नाही. नॉर बार डिग्री होल्डर, त्याच पद्धतीने जो काही डिग्री होल्डर आहे म्हणजे ज्याच्या फेवरमध्ये डिग्री पास केली जाणार आहे, नॉट बार डिग्री होल्डर फ्रॉम अप्लाइंग फॉर सेल, पण डिग्री होल्डरला ती प्रॉपर्टी विकण्याचा जो काही अधिकार असतो त्याच्यावरती सुद्धा ही अटॅचमेंट ऑफ प्रॉपर्टी बिफोर जजमेंटचा आदेश जो आहे तो प्रभाव टाकणार नाही. हे रूल 10च्या माध्यमातून म्हटलं गेलं. मग काय म्हणतं त्यामध्ये, द अटॅचमेंट बिफोर जजमेंट शाल नॉट अफेक्ट द राईट्स एक्झिस्टिंग प्रायर टू द अटॅचमेंट. बघा काय म्हटलंय, अटॅचमेंट बिफोर जजमेंट शाल नॉट अफेक्ट द राईट्स, म्हणजे एखादी मालमत्ता न्यायनिर्णय होण्याच्या अगोदर जर जप्त केली गेली असेल तर अशा पद्धतीची हा जो काही आदेश आहे तर तो कशावर प्रभाव टाकणार नाही. एक्झिस्टिंग कोणते राईट, तर राईट्स एक्झिस्टिंग प्रायर टू द अटॅचमेंट, ती मालमत्ता अटॅच करण्याच्या अगोदर त्या मालमत्तेच्या संदर्भात जे काही अधिकार उपस्थित होते, ऑफ पर्सन्स नॉट पार्टीज टू द सूट, म्हणजे अशा व्यक्तींचे की ते व्यक्ती त्या दाव्यामध्ये पार्टी नाही आहेत, म्हणजे तिराहित व्यक्ती आहे, स्ट्रेंजर आहेत, त्यांचे अधिकार त्या मालमत्तेच्या संदर्भात जे अगोदर अस्तित्वात होते. नॉर बार एनी पर्सन होल्डिंग ए डिग्री अगेन्स्ट द डिफेंडंट फ्रॉम अप्लाइंग फॉर द सेल ऑफ द प्रॉपर्टी अंडर अटॅचमेंट इन एक्झिक्युशन ऑफ सच डिग्री. आणि डिग्री होल्डर जो आहे त्याचा जो काही अधिकार आहे की ती डिग्री त्याच्या वतीने पास झाली आणि म्हणून ती मालमत्ता विकण्याचा त्याला जो काही अधिकार आहे, ती मालमत्ता विकण्यासाठीचा अर्ज तो डिग्री होल्डर न्यायालयापुढे करू शकतो. त्याला सुद्धा या अटॅचमेंट ऑफ प्रॉपर्टी बिफोर जजमेंट या आदेशाचा कोणताही परिणाम होणार नाही. म्हणजे रूल 10च्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी सांगितलं की न्याय निर्णय होण्यापूर्वी करण्यात आलेल्या जप्तीमुळे त्या दाव्यातील जे लोक पक्षकार नाही आहेत त्या व्यक्तींचे अधिकार जप्तीपूर्वी ज्या पद्धतीने अस्तित्वात होते ना, त्या अधिकारावरती ह्या आदेशाचा कोणताही परिणाम होणार नाही. किंवा प्रतिवादीच्या विरोधात देण्यात आलेला जो काही हुकुमनामा आहे आणि तो हुकुमनामा ज्याच्या फेवरमध्ये म्हणजे डिग्री होल्डर ज्याच्या फेवरमध्ये तो करण्यात आलाय आणि अशा हुकुमनाम्याची अंमलबजावणी करून जप्त करावयाची जी काही मालमत्ता आहे ती विक्री करण्यात यावी अशा पद्धतीचा अर्ज हा डिग्री होल्डर न्यायालयाकडे करू शकतो. तर असा अर्ज करण्याला त्याला प्रतिबंध होणार नाही. हे रूल 10 ने सांगितलेलं या ठिकाणी जे आहे ते आपल्याला विचारात घ्यायचं. आता हा रूल 10 या पद्धतीने विचारात घेतल्यानंतर रूल 11 कडे आपण जाऊया. आणि रूल 11 जो बोलतो की प्रॉपर्टी अटॅच बिफोर जजमेंट नॉट टू बी रिअटॅच इन एक्झिक्युशन ऑफ डिग्री. रूल 11 म्हणतो, न्याय निर्णयापूर्वी जप्त केलेली मालमत्ता हुकुमनाम्याची अंमलबजावणी करताना पुन्हा जप्त न करणं. म्हणजे आता कधी म्हटलंय बघा, दोन गोष्टी लक्षात घ्या, टायटलच्या माध्यमातून दोन गोष्टी लक्षात घ्या. न्याय निर्णयापूर्वी जप्त केलेली मालमत्ता, म्हणजे न्याय एकतर मालमत्ता जप्त कधी करायची असते, जजमेंट झाल्यावर म्हणजे न्याय निर्णय झाल्यावर जप्त करायची असते. पण जी मालमत्ता न्याय निर्णय होण्याच्या म्हणजे जजमेंट होण्याच्या अगोदरच जप्त केली गेलेली असेल तर अशी मालमत्ता हुकुमनाम्याची अंमलबजावणी करताना, म्हणजे आता ती प्रॉपर्टी अगोदरच जप्त केली गेली आणि त्याच्यानंतर डिग्री पास झाली आणि मग डिग्रीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी ते प्रॉपर्टी अटॅचमेंटचा आदेश जर दिला असेल आणि मग तिची अंमलबजावणी करताना त्या हुकुमनाम्याची म्हणजे डिग्रीची अंमलबजावणी करताना जी मालमत्ता जजमेंटच्या अगोदरच जप्त केली गेली होती ती पुन्हा हुकुमनाम्याची अंमलबजावणी करण्यासाठी पुन्हा जप्त केली जाणार नाही.
या संदर्भामध्ये रूल 11 बोलतो. बघा काय म्हणतो, where the property is under attachment by virtue of the provisions of this order, decree is subsequently passed in favor of the plaintiff, it shall not be necessary upon an application for execution of such decree to apply for reattachment of the property. म्हणजे जजमेंट लागण्याच्या अगोदरच त्या व्यक्तीची जर प्रॉपर्टी त्या ठिकाणी अटॅच केली गेलेली असेल, त्यानंतर त्या दाव्याच्या अनुषंगाने हुकुमनामा पास झाला आणि हुकुमनाम्यामध्ये प्रॉपर्टी अटॅच करण्याच्या संदर्भात आदेश दिला गेला असेल आणि हा हुकुमनामा प्लेंटिफच्या वतीने पास झालेला आहे किंवा प्लेंटिफच्या बाजूने पास झालेला आहे, तर अशा वेळेला त्या प्रतिवादीची मालमत्ता न्याय निर्णय लागण्याच्या अगोदरच जप्त केलेली आहे, ती मालमत्ता हुकुमनाम्याची अंमलबजावणी करण्यासाठी पुन्हा जप्त करण्याची गरज नाही, असं रूल 11च्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं. आता हा रूल 11 विचारात घेतल्यानंतर रूल 11A प्रोव्हिजन्स अप्लिकेबल टू अटॅचमेंट 1976 ला सीपीसी मध्ये दुरुस्ती केली आणि त्या दुरुस्तीच्या माध्यमातून रूल 11A ऑर्डर 38 ला हा जोडलेला बघायला मिळतो. आणि मग त्याच्या माध्यमातून म्हटलं प्रोव्हिजन्स अप्लिकेबल टू अटॅचमेंट म्हणजे जप्तीला लागू असणं, म्हणजे जप्तीच्या संदर्भात कोणत्या तरतुदी लागू असतील त्या रूल 11A मध्ये सांगितल्या. 11A मध्ये पुन्हा तुम्हाला 2 सबरूल बघायला मिळतात. काय म्हणतात ते बघा. पहिला सबरूल, द प्रोव्हिजन्स ऑफ दिस कोड ऍप्लिकेबल टू एन अटॅचमेंट मेड इन एक्झिक्युशन ऑफ ए डिक्री शाल so far as may be apply to an attachment made before judgment which continues after the judgment by virtue of the provisions of rule 1. 11चा सबरूल 1 असं म्हणतो, हुकुमनाम्याची अंमलबजावणीसाठी केलेल्या जप्तीस लागू होणाऱ्या या सिव्हिल प्रोसिजर कोडच्या तरतुदी न्याय निर्णयापूर्वी केलेली जप्ती जी नियम 11च्या तरतुदी आधारे न्याय निर्णयानंतर चालू राहते, त्या जप्तीला शक्य होईल तिथपर्यंत लागू होतील किंवा लागू राहतील, हे 11(1) माध्यमातून म्हटलं गेलं. म्हणजे हुकुमनाम्याची अंमलबजावणी वेगळी गोष्ट आणि न्याय निर्णय होण्याच्या अगोदर केली गेलेली जप्ती ही वेगळी गोष्ट. आणि म्हणून या ठिकाणी रूल 11 मध्ये जे म्हटलं गेलं ना की एक्झिक्युशन ऑफ डिक्री आणि त्या अनुषंगाने केली गेलेली अटॅचमेंट, तर तीच त्या संदर्भात असणाऱ्या तरतुदी हे न्याय निर्णयापूर्वी जप्त केलेल्या मालमत्तेला किंवा त्या जप्तीला लागू होतील. म्हणजे न्याय निर्णयापूर्वीची जप्ती आणि डिक्रीचं एक्झिक्युशन करताना केली जाणारी जप्ती, तर डिक्रीचं एक्झिक्युशन करताना केली जाणारी जप्ती याच्या संदर्भात जे नियम आहेत तेच नियम न्याय निर्णयापूर्वी केली जाणाऱ्या जप्तीला लागू होतील, हे 11च्या सबरूल 1 मध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. सबरूल 2 बघा, an attachment made before judgment in a suit which is dismissed for default shall not become revived merely by reason of the fact that the order for the dismissal of the suit for default has been set aside and the suit has been restored. आता सबरूल 2च्या माध्यमातून तुम्हाला असं म्हटलं की जो दावा त्या ठिकाणी म्हणजे तो कसुरीमुळे, कसूर म्हणजे ज्या गोष्टी त्याला रिक्वायर करायला सांगितल्या आणि त्याने जर त्या रिक्वायरमेंट पूर्ण केल्या नसतील, म्हणजे त्याने त्याच्यामध्ये कसूर केला, या कारणामुळे जर तो दावा फेटाळण्यात आलेला असेल, मग त्या दाव्यामध्ये न्याय निर्णयापूर्वी केलेली जी काही जप्ती असेल, केवळ त्याच्या कसुरीमुळे तो दावा फेटाळण्याचा आदेश हा सेट असाइड करावा, म्हणजे तो बाजूला सारण्यात आला आहे व दावा पुन्हा रिस्टोर केला गेला, म्हणजे पुन्हा प्रस्थापित करण्यात आला आहे, या कारणावरून दावा हा रिवाईव्ह होणार नाही, म्हणजे तो पुनर्जीवित करता येणार नाही, हे सबरूल 2 ने सांगितलेलं बघायला मिळतं. असा दावा की जो दावा कसुरीमुळे फेटाळण्यात आला आणि त्या दाव्यामध्ये जजमेंटच्या पूर्वीच जप्ती करण्यात आलेली होती आणि त्यावेळेला हा दावा जो आहे तो सेट असाइड करावा, म्हणजे काय, ही जी काही अटॅचमेंट बिफोर जजमेंट ही सेट असाइड करावा, अशा पद्धतीचा जर त्या ठिकाणी दावा करण्यात आला असेल आणि मग हा दावा पुन्हा रिस्टोर करण्यात आला असेल, तर त्याचा अर्थ असा होणार नाही की हा जो काही पहिला दावा आहे तो पुनर्जीवित झाला किंवा तो पुन्हा रिव्हाइव्ह झाला, असा त्याचा अर्थ होणार नाही. हे सबरूल 2च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. यानंतर रूल 12 कडे जाऊया आणि रूल 12 म्हणतो की ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस नॉट अटॅचेबल बिफोर जजमेंट. म्हणजे आता ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस जे आहेत म्हणजे कृषी उत्पन्न ज्याला आपण म्हणतो, तर हे ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस नॉट अटॅचेबल बिफोर जजमेंट, न्याय निर्णयापूर्वी ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस जप्त करता येऊ शकतं का, तर रूल 12च्या माध्यमातून सांगितलं अशा पद्धतीने न्याय निर्णयाच्या पूर्वी ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस जप्त करता येणार नाही. मग कसं, नथिंग इन दिस ऑर्डर शाल बी डीम्ड
to authorize the plaintiff to apply for the attachment of any agricultural produce in the possession of an agriculturist, or to empower the court to order the attachment of production of such produce. रूल 12च्या माध्यमातून म्हटलं गेलं, म्हणजे या आदेशामधील म्हणजे ऑर्डर 38 जे आहे, तर ह्या ऑर्डर 38 मधली कोणतीही गोष्ट किंवा कोणताही नियम शेतकऱ्याच्या कब्जात असलेलं जे काही कोणतंही कृषी उत्पन्न आहे ते जप्त करण्यात यावं यासाठी अर्ज करण्यास वादीला अधिकार दिले गेले असं मानता येणार नाही, किंवा न्यायालयाला असे उत्पन्न जप्त अथवा हजर करण्याचा आदेश देण्याचा अधिकार प्रदान करण्यात आला असं सुद्धा त्या ठिकाणी मानता येणार नाही. म्हणजेच कृषी उत्पन्न न्याय निर्णयापूर्वी जप्त करता येणार नाही, हे रूल 12च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे असा अधिकार न्यायालयाला अर्ज करून वादी सुद्धा त्या ठिकाणी वापरू शकत नाही, किंवा न्यायालय सुद्धा तशा पद्धतीने जे काही ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस आहे जजमेंट होण्याच्या पूर्वी अटॅच म्हणून न्यायालयात हजर करावं अशा सुद्धा स्वरूपाचा न्यायालय आदेश काढू शकणार नाही. अशा पद्धतीची तरतूद रूल 12 मध्ये तुम्हाला सांगितलेली जी आहे ती बघायला मिळते. त्यानंतर ह्या तरतुदीच्या अनुषंगाने तर तो रूल 13 हा त्या संदर्भात बोलताना जे म्हणतो, तर हा रूल 13 सुद्धा या ठिकाणी हा नंतरच्या दुरुस्तीच्या माध्यमातून अटॅच करण्यात आला. 1926 ला ही दुरुस्ती केली, त्या दुरुस्तीने रूल 13 या ठिकाणी इन्सर्ट केला ऑर्डर 38 मध्ये. मग त्यामध्ये म्हटलं गेलं स्मॉल कॉज कोर्ट नॉट टू अटॅच इमोबाईल प्रॉपर्टी, म्हणजे लघुवाद न्यायालय जे आहे, लघुवाद न्यायालयाने स्थावर मालमत्ता जप्त न करणं हे रूल 13च्या माध्यमातून तुमचा सीपीसी 1908 ला अस्तित्वात आला. 1908च्या सीपीसी मध्ये 1926 ला दुरुस्ती केली आणि त्याच्या माध्यमातून रूल 13 हा आणला गेला. आणि रूल 13 असं म्हणतो की स्मॉल कॉज कोर्ट म्हणजे लघुवाद न्यायालयाने स्थावर मालमत्ता जप्त न करणं. मग नथिंग इन दिस ऑर्डर शाल बी डीम्ड टू एम्पॉवर एनी कोर्ट ऑफ स्मॉल कॉजेस टू मेक अन ऑर्डर फॉर द अटॅचमेंट ऑफ इमोबल प्रॉपर्टी. म्हणजे या ऑर्डर 38 मधील कोणतीही गोष्ट कोणत्याही लघुवाद न्यायालयाला स्थावर मालमत्तेचा जप्तीचा आदेश देण्याचा अधिकार प्रदान करत नाही, किंवा तशा पद्धतीचा अधिकार प्रदान करते असं मानण्यात येणार नाही, हे रूल 13च्या माध्यमातून सांगितलं गेलं. कारण स्मॉल कॉज कोर्टाला असणारं ज्युरिडिक्शन हे लिमिटेड स्वरूपाचं असतं, आणि म्हणून स्मॉल कॉज कोर्ट जे आहे तर ती स्थावर मालमत्ता जप्त करण्याचा आदेश देऊ शकत नाही. अशा पद्धतीची तरतूद ही 1926 ला या अनुषंगाने ऑर्डर 38 मध्ये केलेली जी आहे ती बघायला मिळते. तर ऑर्डर 38 मध्ये एकूण 13 रूल आपण विचारात घेतले, आणि त्याच्या माध्यमातून 1 ते 4 मध्ये अरेस्ट बिफोर जजमेंट आणि रूल 5 ते 13 मध्ये अटॅचमेंट बिफोर जजमेंट या संदर्भातल्या तरतुदी आपण बघितल्या. शेवटी जाताना एक केस लॉ या मुद्द्याच्या अनुषंगाने विचारात घेऊया आणि मग पाहिजे तर थांबूया. DV कृष्णा मूर्ती वर्सेस पी विश्वनाथ AR 1994 AP 43 असं त्या केसचं सायटेशन आहे. आणि मग या केसमध्ये म्हटलं इन ए सूट अगेन्स्ट पार्टनरशिप फर्म अँड इट्स पार्टनर्स इव्हन द पर्सनल प्रॉपर्टी ऑफ एनी ऑफ द पार्टनर्स कॅन बी अटॅच बिफोर जजमेंट. बघा आता तुम्हाला ह्या केसमध्ये काय सांगितलं गेलं की असा सूट आहे की जो पार्टनरशिप फर्मच्या संदर्भामध्ये आहे. मग भागीदारी संस्था, ह्या भागीदारी संस्थेच्या संदर्भात जो आहे पार्टनरशिप फर्मच्या विरोधामध्ये असणारा जो काही दावा आहे, आणि त्या दाव्यामध्ये अँड इट्स पार्टनर्स जे काही भागीदार आहेत, म्हणजे ती भागीदार संस्था आणि त्यामध्ये असणारे भागीदार यांच्या विरोधात असणारा जो काही दावा आहे, तर त्या दाव्यामध्ये पर्सनल प्रॉपर्टी ऑफ एनी ऑफ द पार्टनर, मग त्या भागीदाराची जी काही खाजगी मालमत्ता आहे, पर्सनल प्रॉपर्टी ऑफ एनी ऑफ द पार्टनर्स कॅन बी अटॅच बिफोर जजमेंट. तर अशा दाव्यामध्ये सुद्धा या पार्टनरची खाजगी मालमत्ता अटॅच केली जाऊ शकते बिफोर जजमेंट. हे ह्या केसमधून जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही या मुद्द्याचं कन्क्लुजन वगैरे जे आहे ते करू शकता. म्हणजे आज आपण एक प्रश्न घेऊन या ठिकाणी चर्चा केली की ऑर्डर 38 जे बोलते की अटॅचमेंट बिफोर अरेस्ट अँड अटॅचमेंट बिफोर जजमेंट या संदर्भात या ऑर्डर 38 मध्ये एकूण 13 रूल यांची चर्चा आपण या ठिकाणी केली. 1 ते 4 हे अरेस्टच्या संदर्भात बोलतात आणि 5 ते 13 पर्यंतचे रूल हे अटॅचमेंटच्या संदर्भात बोलतात. तर अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण एका प्रश्नाच्या संदर्भात ही चर्चा घडून आणलेली आहे. आजचं लेक्चर आपण या ठिकाणीच थांबूया, वेळेच्या आधी संपलंय. नवीन काही घेण्यापेक्षा थांबायला हरकत नाही. उद्या पुन्हा 7 ते 8 या वेळेमध्ये लेक्चर होईल.
की सुट्टी घ्यायची आहे उद्या? जर तुमची लेक्चर उद्या करण्याची तयारी असेल तर 7 ते 8 या वेळेमध्ये सीपीसीचं. सर नका उद्या सर, सुट्टी घेतलेली बरी राहील सर. ठीक आहे, घेऊन टाकूया मग. तुमची सगळ्यांची इच्छा असेल तर हरकत नाही. परवा आपण मग पाहिजे तर पुन्हा कंटिन्यू करूया. चालेल, मग उद्या पाहिजे तर आपण संध्याकाळच्या लेक्चरला सुट्टी ठेवूया. तसं सकाळी इंटरप्रिटेशन ऑफ स्टॅट्यूटचं लेक्चर जे आहे ते तुमचं 10 ते 11 ह्या वेळेमध्ये होईल. मग ज्यांना शक्य होत असेल त्यांनी करा, नाही जर शक्य झालं तर ते जर रेकॉर्ड झालं तर ग्रुपमध्ये तुम्हाला टाकण्यात येईल. चालेल. दीपावलीच्या पूर्वसंध्येला तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा. सर तुम्हाला पण आणि खूप या खूप ठिकाणी शुभेच्छा. धन्यवाद. चालेल, ठीक आहे, थांबूया आता.